ओमिक्रॉन रुग्ण आढळल्यानंतर महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील कर्नाटक सरकारकडून कडक निर्बंध लागू करण्यात आले, मात्र महाराष्ट्रात खुलेआमपणे प्रवेश पाहायला मिळतो. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर कर्नाटक सरकारकडून कडक निर्बंध लागू करण्यात आले. महाराष्ट्रातून कर्नाटकात प्रवेश करताना आरटीपीसीआर टेस्ट सक्तीची करण्यात आलेली. तर बंगळुरू इथं ओमिक्रॉन रुग्ण आढळल्यानंतर कर्नाटक प्रशासन हाय अलर्टवर आहे. आरटीपीसीआर टेस्ट केल्याशिवाय कोणत्याही वाहनातील किंवा प्रवाशांना कर्नाटक राज्यात प्रवेश देण्यात येत नाहीये. मात्र दुसऱ्या बाजूला कर्नाटक मधून महाराष्ट्रात येणाऱ्या प्रवाशांच्या बाबत कोणत्याही उपाययोजना नसल्याचं धक्कादायक चित्र पाहायला मिळतंय. सांगलीच्या मिरज तालुक्यातील म्हैसाळ जवळ असणाऱ्या कर्नाटकच्या कागवाड बॉर्डरवर कर्नाटक प्रशासनाकडून चेकपोस्ट सुरू आहे. मात्र काही अंतरावर महाराष्ट्राच्या हद्दीत महाराष्ट्र शासनाकडून कोणत्याही प्रकारचा चेकपोस्ट किंवा तपासणी करण्यात येत नाही, त्यामुळे कर्नाटक मधून खुलेआमपणे प्रवासी महाराष्ट्रात प्रवेश करतायत. कर्नाटकाचा ओमिक्रॉन या मार्गे दाखल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आम्हाला कर्नाटक गव्हर्नमेंट और डिस्ट्रिक्ट कमिशनरने आदेश किया है, कोई महाराष्ट्र से बाहर से आता है वो गाड़ी सब चेक करके आरटीपीसीआर किसका नेगेटिव रिपोर्ट रहता है उनको अंदर छोड़ने के लिए हमारा आदेश हो गया है. और पुष्पा पास नहीं आया ऐसा जो आया रहता है हमारा उधर हेल्थ डिपार्टमेंट का उधर स्टाफ बैठ गए उनको पास हम चेक करने के लिए बोलते हैं, उसका चेक करके बाद अंदर में चेक करना, नहीं तो कोई नहीं आ रहा आता नहीं है उनको रिटर्न भेज देंगे. जैसे कोई पॉजिटिव आता है तो उसके ऊपर क्या पॉजिटिव आया तो रिटर्न भेज देंगे और उनको किसका गाँव का है वो उनको हमें बता देंगे. अभी तक पॉजिटिव केस अभी तक नहीं आया है इसलिए कोई बात नहीं किया. अभी कब से कितने दिनों से चल रहा है यहाँ पे चेकिंग? एक कंटिन्यू 6 महीने से चालू है. अभी सेंटर में क्या कम हुआ था उस वक्त 2 डोज के लिए हमको आदेश किया था. अभी 2 डोज नहीं चलेगा. नेगेटिव रिपोर्ट होने तो आर्टिफिशियल नेगेटिव रिपोर्ट आए तो अंदर हम छोड़ देंगे, नहीं तो रिटर्न किया करें. थैंक यू. माझं नाव वैभव राजू कनशेट्टे आहे. मी प्रवासी वाहतूक करतो मिरज कागवाड. आमचे प्रवाशांचे व माझे दोन्ही टेस्ट झालेले आहेत, लसीकरण झालेले आहे, तरी देखील इथं कर्नाटक चेकपोस्टवर आम्हाला आत सोडलं जात नाही आहे. ह्याच्याबद्दल आम्हाला हे वाटते की आम्हाला यांनी आत का सोडत नाही आहेत. आमचे तर दोन्ही टेस्टही झालेले आहेत, दोन्ही लसीकरण पण झालेले आहेत. महाराष्ट्रात येताना त्यांनी काही एक बोलत नाहीत आम्हाला, फक्त कर्नाटकात जातानाच तेवढं आमचं हे चेक करतात. महाराष्ट्राचा चेकपोस्ट नाही आहे सर, त्या महाराष्ट्रात चेकपोस्ट नाही आहे, तिथं कोणीही त्रास देत नाही, फक्त कर्नाटकात जातानाच आम्हाला त्रास होतो. वैभव राजू कनशेट्टी, ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी.